ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण या मोदक सीझनची सगळ्यात शेवटची मोदकाची रेसिपी बघतोय, ती म्हणजे झटपट माझा मोदक. बऱ्याचदा असं होतं की आंबे खायची लहर येते, मँगो सीझन नसताना. मग अशा वेळेस आपण हा झटपट माझा मोदक करून बघू शकतो. छान फ्लेवर उतरतो, चव उतरते. मँगो पल्पही बराचदा अवेलेबल नसतो किंवा जो मार्केटमध्ये अवेलेबल आहे तो हवा तसा नसतो. माझा वापरून करून बघा, छान होतात. आता इथे एक 3 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे पॅनमध्ये. यामध्ये आपण घालतोय अर्धा कप बारीक रवा, आणि रवा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. लो टू मीडियम हीटवर भाजायचा, हाय हीटवर भाजायचा नाही. रवा इथे एकसारखा भाजला गेला पाहिजे. चला तर मग इथे रव्याला हलकासा असा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण काय करूयात, आता आपण यामध्ये माझा घालतोय, मँगो माझा. गरम वगैरे करायची गरज नाही आहे, डायरेक्ट असंच घालू शकता. फक्त ज्यूस रूम टेम्परेचरवर आहे याची खात्री करून घ्या. तर अर्धा कप रवा आहे तर त्याला 1 ते 1.25 कप ज्यूस पुरेसा होतो. मिक्स करून घ्यायचं. थोडासा येलो फूड कलर घालते मी. आहा, फ्लेवर जबरदस्त येतो. जबरदस्त, मस्तच. हा ज्यूस असा मस्तपैकी ॲब्झॉर्ब झाला रव्यामध्ये की मग काय करायचं की मग यामध्ये साखर घालायची. आता ज्यूसमध्ये ऑलरेडी गोडवा असतो, त्यामुळे इथे मी फक्त 3 चमचे साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर मिक्स करून झाली की झाकण ठेवायचं आणि एक 3 ते 4 मिनिट अगदी लो हीटवर वाफवून घ्यायचं. आता इथे हे मिश्रण लो टू मीडियम हीटवर एक 5 मिनिट मी मस्त असं वाफवून घेतलंय. आता झाकण काढूयात. आहा, मस्त रंग छान आलाय. माझाचा फ्लेवरही खूप छान येतोय. छान फ्लफी झालंय मिश्रण. आता गॅस बंद करायचा, थोडंसं हे थंड करून घेऊयात. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूयात. तर इथे हे रव्याचं मिश्रण आहे, हे बऱ्यापैकी थंड झालंय. आता हे तुम्ही असंच सर्व करू शकता, पण याला आपण शेप देऊयात छान. तर हे मोदकाचं मोल्ड आहे, यामध्ये हे स्टफिंग भरायचं. यामध्ये एक अख्खा बदाम घालायचा. आता बदाम अख्खा नसेल घालायचा, तुम्हाला जर हे मँगो फ्लेवर यामध्ये रिटर्न करायचा असेल स्टफिंगमध्ये, तर इन दॅट केस तुम्ही मँगो कॅन्डी यामध्ये स्टफ करू शकता, मँगो जेली यामध्ये स्टफ करू शकता. एन नंबर ऑफ ऑप्शन आहेत. किंवा सुकामेवा मँगो जाम घेऊन त्यामध्ये सुकामेवा रोल करून तोही स्टफ करू शकता. झटपट घरात अवेलेबल होणाऱ्या साहित्यामध्ये दिसायला आणि चवीला सुंदर अशी ही रेसिपी आहे. मस्त. आणि विशेष म्हणजे तुम्ही आधी बनवून ठेवू शकता, ही खराब होत नाही. तुम्हाला जर मोदक बनवायचे नसतील तर त्याच्याऐवजी तुम्ही मँगो शिराही करू शकता, सेम मेथड फॉलो करून. जबरदस्त. सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. अर्थात गणपती विशेष रेसिपी नसणार आहेत आता काही नवीन विशेष रेसिपीबरोबर भेटूयात. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं
खात राहा.